क्रिस्पी चिकन विंग सॉस सोबत किंवा पुदिना चटणी सोबत खूप छान लागतात। घरच्या घरी हॉटेलसारखं कुरकुरीत आणि टेस्टी क्रिस्पी चिकन आता आपण घरी 5 मिनिटात बनवू शकतो आणि हे सगळं लिशियसमुळे खूप सोपे झाले आहे। लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच हे खूप आवडेल, तर तुम्ही नक्की ट्राय करा। नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला लिशियस क्रिस्पी चिकन विंग्स दाखवणार आहे, तर चला पाहूया। तुम्ही पाहू शकता हे असं पॅकेजिंगमध्ये असतं, ह्याच्यामध्ये 7 पीसेस मिळतात। मी तेल गरम करून घेतलेलं आहे, आता आपण हे डायरेक्ट तळायचं आहे नुसतं आपल्याला। रेसिपी आवडत असेल तर लाईक नक्की करा। तुमच्या लाईक्समुळे मला अजून नवीन रेसिपी दाखवण्यासाठी प्रोत्साहन मिळते। कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। हे क्रिस्पी चिकन विंग्स तुम्ही चांगला गोल्डन कलर येईपर्यंत तळा, म्हणजे ते जास्त कुरकुरीत होतात।